नमस्कार, नमिशाच किचनमध्ये आपलं स्वागत आहे। नवरात्रीतल्या उपासासाठी आपण आज दुसरी रेसिपी बघणार आहोत, उपासाचा मसाला डोसा। चला तर मग बघूया मसाला डोसा कसा करायचा। सर्वप्रथम आपण बटाट्याची उपासाची भाजी करून घेऊया। त्यासाठी इथे कढईमध्ये मी तूप घेतला आहे। तूप गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं आणि हिरवी मिरची घालून चांगलं परतवून घेऊया। तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकतात, पण उपासाला बहुतेक वेळा तुपाचाच वापर करतात, म्हणून मी इथे तूप वापरलं आहे। आता त्याच्यामध्ये आपण हे शिजवलेले बटाटे कापून घालत आहोत। ते आता चांगले मिक्स करून घेऊया। त्याच्यामध्ये चवीनुसार आता आपण मीठ घालणार आहोत आणि एकदा मिक्स करून घेऊ। आता ही जिरा पावडर आपण 1 चमचा त्याच्यामध्ये घातली आहे। हा दाण्याचा कूट आणि कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करूया आणि झाकण ठेवून थोडा वेळ झाकून ठेवूया। कोथिंबीर थोडी घालू आपण वरून। जर उपासाला तुम्हाला कोथिंबीर चालत असेल तर घाला, नाहीतर अवॉइड केली तरी चालेल। आता आपण हे झाकून 2 मिनिटं वाफेवर शिजू देऊया। एकदा उघडून पुन्हा मिक्स करून घेऊया। आता आपली ही भाजी तयार आहे। आता डोशाच्या बॅटरसाठी आपण काय साहित्य घेतलं ते बघूया। इथे मी वरी घेतली आहे आणि साबुदाणा आपण अर्धा तास भिजवून ठेवणार आहोत आणि त्यातलं पाणी काढून त्याच्यासोबत दही, जिरं, हिरवी मिरची आणि सेंदव मीठ घालून वाटून घेणार आहोत। अर्ध्या तासासाठी हे भिजत ठेवायचं आहे। हे पहा, आपलं बॅटर तयार आहे। आवश्यकतेनुसार ह्याच्यात पाणी घालत राहायचं आहे, थोडं थोडं करून। हे बॅटर जरा पातळच लागतं। आता नॉनस्टिक पॅन गरम करून त्याच्यावर आपण हा डोसा करून घेऊया। बाजूनी थोडं तूप सोडून घेऊ। कढई मोकळा करून डोसा आपण एकदा परतवून घेऊया। पुन्हा परतवून या डोशामध्ये आपण बटाट्याची भाजी घालून हा डोसा फोल्ड करून घेऊ। हा डोसा आपण शेंगदाण्याच्या चटणी बरोबर सर्व करणार आहोत। त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। अशा प्रकारे आपला हा डोसा मसाला डोसा तयार आहे। तुम्हाला माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा। तसंच तुम्ही जर ही रेसिपी करून बघितलं तर तुमचे अनुभव कॉमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। अशाच नवीन उपासाच्या रेसिपी घेऊन आपण लवकरच पुन्हा भेटू।